तेवढ्याच वेळा सीता माता आराम करायची. एकदा रामजी स्नानासाठी गेले आहे, लक्ष्मणजी पहारा देत आहे, आणि तेवढ्या वेळात रामजी तिकडून पलटून आले आणि पाहतात तर काय, सीतेच्या अंगावरचं वस्त्र उडालंय, सीतेच्या अंगावरचं वस्त्र उडालंय. आणि तेवढ्या वेळात रामाला वाटतं आपल्या भावाची त्याला परीक्षा घेतली पाहिजे. त्याच्यामुळे राम छोट्या पोपटाचं रूप धारण करतात आणि झाडावर बसतात आणि लक्ष्मणाला आवाज देतात, लक्ष्मणा, हे लक्ष्मणा. आवाज कोणातरी महापुरुषाचा वाटतो, त्याच्यामुळे लक्ष्मणजी इकडून आवाज देतात, बोला बोला गुरुजी, काय प्रश्न आहे विचारा. तेव्हा पोपट म्हणायला लागतो, हे लक्ष्मणा, एका घनदाट अरण्यामध्ये एक तरुण स्त्री आहे आणि त्याच घनदाट अरण्यामध्ये एक तरुण पुरुष आहे आणि त्या स्त्रीच्या अंगावरचं वस्त्र उडालंय. तेव्हा त्या पुरुषाच्या डोक्यामध्ये कसले विचार यावे. तेव्हा ते लक्ष्मणजी म्हणतात, हा प्रश्न विचारणारा दुसरा तिसरा कोणी नाही तर आपले बंधू प्रभू श्रीराम आहे. त्याच्यामुळं लक्ष्मणजी उत्तर देतात, माता यस्य पतिव्रता पिता यस्य शुचिर्भूता. ज्याची आई कौशल्या माता सारखी महान प्रतिव्रता आहे आणि ज्याचे वडील एक वचनी एक वाणी दादा दशरथा सारखे आहे, त्याच्या पोटी जन्म आलेल्या मुलाच्या डोक्यात असे कसलेच विचार येणार नाही दादा. धन्य माता पिता तयाची या, ज्याचे मायबाप चांगले असन दादा त्यांच्या पोटी